नमस्कार, इशिका मेजवानीमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत। तर आज आपण चिरोटे कसे बनवायचे हे पाहणार आहोत। अर्थातच गोड पदार्थ आहे। तर हे चिरोटे तुम्ही कोणत्याही सणवाराला बनवू शकता। तर चला आता लागणारं साहित्य पाहून घेऊया। 300 ग्रॅम मैदा घेतलाय, पाव वाटी रवा, इथे पिठी साखर घेतली मी, 1 चमचा वेलची पावडर आणि ते आपण पिठामध्ये मोहन करण्यासाठी 2 चमचे साजूक तूप घेतले, फूड कलर घेतलाय। इथे आपल्याला चिरोट्यांसाठी क्रीम बनवायची आहे, त्यासाठी इथे मी 7 ते 8 चमचे साजूक तूप घेतले आणि इथे हे कॉर्नफ्लॉवर घेतले पाव वाटी। तर चला आता आपण सुरुवात करूया। तर सर्वात प्रथम आपण इथे मोहन तयार करून घेऊया। आता आपण गॅस चालू करूया आणि याच्यामध्ये आपण हे 2 चमचे तेल घालून छान असं गरम करून घ्यायचं आपल्याला। तर आपले तूप व्यवस्थित तापलेलं आहे। आता आपण या मैद्याच्या पिठामध्ये हा रवा घालून घेऊयात, वेलची पावडर घालूयात आणि आपण जे तूप गरम करून घेतले ते सुद्धा घालून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। पीठ व्यवस्थित खुशखुशीत झालं पाहिजे, तूप व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं। आता आपले पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मळून घेऊयात। आपल्याला जास्त पातळ आणि घट्ट नाही करायचं आहे, जसं आपण चपातीला मळतो तसंच मळायचं आहे। तर आता आपले पीठ व्यवस्थित मऊ असं मळून झालेलं आहे। आता आपण हे पीठ असं कॉटनचा कपडा घालून मुरवत ठेवायचं आहे आणि हे पीठ मुरेपर्यंत आपण चिरोट्यांसाठी लागणारी क्रीम बनवून घेऊयात। आता आपण या बाउलमध्ये हे साजूक तूप घालून घेऊयात आणि व्यवस्थित फेटाळून घेऊया आपण। आता आपले तूप व्यवस्थित फेटाळून झालंय। आता आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून घेऊयात। सर्व मिक्स करून घेऊयात। याची छान अशी क्रीम तयार करायची आपल्याला। तर आता आपली क्रीम सुद्धा तयार झालेली आहे। आता आपण चिरोटे बनवायला सुरुवात करूयात। तर आता आपण हा पिठावरचा कपडा काढून घेऊयात आणि आता काय करायचं आहे, याचे आपल्याला 2 भाग करायचे आहेत। तर आपण या पिठाच्या एका गोळ्यामध्ये आपण हा जो फूड कलर घेतलाय तो आपण घालून घेऊयात आणि पिठामध्ये व्यवस्थित हा कलर मिक्स करून घेऊयात। तर आता इथे मी हा मैद्याच्या पिठाचा एक सफेद गोळाच ठेवलाय आणि एका गोळ्याला मी हा ऑरेंज कलर लावून घेतलाय। आता आपण याच्या पोळ्या लाटून घेऊयात। तर आता इथे मी ऑरेंज कलरच्या गोळ्याचे 3 गोळे करून घेतलेत आणि सफेद कलरच्या गोळ्याचे 3 गोळे करून घेतलेत। आता आपल्याला पोळ्या लाटायच्या आहेत एक एक करून, पण जास्त पातळ आणि जाड नाही लाटायच्या आहेत, आपल्याला मध्यम आकाराच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत। मी तुम्हाला दाखवते कशा लाटायच्या आहेत त्या। तर आता आपण पहिली सफेद चपाती लाटून घेऊया, थोडंसं याच्यात सुकं पीठ लावून घेऊयात। जास्त पातळ जास्त आपल्याला जाड पण नाही लाटायची ही पोळी, जशी आपण चपातीसाठी लाटतो तशा प्रकारे आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची। तर आता आपली सफेद रंगाची पोळी लाटून झाली आहे आणि आपल्याला सर्व पोळ्या एकाच आकाराच्या लाटायच्या आहेत। आता आपण ही ऑरेंज रंगाची चपाती लाटून घेऊया। याला सुद्धा आपण थोडं सुकं पीठ लावून ही चपाती आपण लाटून घेऊयात। तर अशाच प्रकारे आपल्याला दोन्ही रंगाच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत। तर अशा प्रकारे आपल्या सर्व पोळ्या लाटून झाल्या आहेत दोन्ही रंगाच्या। आता आपण चिरोटी बनवून घेऊयात। सर्वप्रथम मी इथे ही ऑरेंज कलरची पोळी घेतली आहे, यावर आपण ही तयार केलेली क्रीम लावून घेऊयात। साधारण 1 चमचाभर घेऊन आपल्याला ही क्रीम पूर्ण पोळीवर पसरवून घ्यायची आहे आणि तुम्ही हातानेच लावा म्हणजे व्यवस्थित पसरवता येईल आपल्याला। आता आपण याच्यावर सफेद रंगाची पोळी ठेवून घेऊयात। आता याला सुद्धा आपण क्रीम लावून घेऊयात। तर अशा प्रकारेच आपल्याला एकावर एक पोळ्या ठेवून याला अशी क्रीम लावून घ्यायची आहे। तर आता इथे आपल्या सर्व पोळ्यांवर क्रीम लावून झालेली आहे। आता आपण काय करायचं आहे, थोडंसं अलगद हाताने असं लाटणं फिरवून घ्यायचं आहे, त्याने आपल्या सर्व पोळ्या एकमेकांना व्यवस्थित चिपकून राहतील।
आता आपण याचा रोल करून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला रोल तयार करायचा आहे. तर आपल्याला थोडंसं असं लाटून घ्यायचं याला, म्हणजे थोडा रोल आपला असा आकाराने बारीक होईल. आता आपण याचे बारीक बारीक पीस करून घेऊया. तर आपल्याला या रोलचे अशा प्रकारे पीस करून घ्यायचे आहेत. तर आता इथे आपले सर्व रोल्स कापून झालेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, थोडंसं मैद्याचं पीठ टाकायचं आहे आणि हे तयार केलेलं एक रोल घेऊन हलकंसं असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. जास्त पातळ देखील नाही करायचं आणि जास्त जाड देखील नाही ठेवायचं आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व रोल्स असे लाटून घ्यायचे आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता इथे आपले सर्व चिरोटे लाटून झालेले आहेत. आता आपण हे डीप फ्राय करून घेऊयात. तर आता इथे मी कढईमध्ये तेल व्यवस्थित गरम करून घेतलं आहे आणि आता गॅस बारीक करून घेऊया आणि एक एक करून आपण हे चिरोटे सोडून घेऊया तेलात. तर आता याची एक बाजू शेकल्यानंतर आपण पलटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपले चिरोटे छान असे फुगलेले आहेत. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. छान असे कुरकुरीत झाले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपले चिरोटे किती छान झाले आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला सर्व चिरोटे तळून घ्यायचे आहेत. तर आता इथे आपले सर्व चिरोटे छान असे कुरकुरीत तळून झाले आहेत. आता आपण याच्यावर ही पिठी साखर घालून घेऊयात. अशा प्रकारे आपल्या सर्व चिरोट्यांवर ही पिठी साखर घालून घ्यायची. तर अशा प्रकारे आपले गोड असे छान चिरोटे तयार झालेले आहेत. तर अशा सोप्या पद्धतीने हे चिरोटे तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि आमच्या इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या पेजवर जाऊन तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.